Standard 10, My English Course Book 1.1, A Teenager's Prayer. A Teenager's Prayer. Poet J. Morse. Figure of speech. शब्दालंकार. Friends, if you like this video, please like, comment, share this video to your friends. Subscribe our channel and tap the bell to receive notifications about all new videos. Each day brings new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा वेगवेगळ्या शब्दांच्या सुरुवातीला समान ध्वनी पुन्हा पुन्हा आलेले असतील तर तेथे अलिक्टेशन हा अलंकार होतो. Each day brings new beginnings. Alliteration. The sound of the letter B has been repeated for poetic effect. Decisions I must make. Alliteration. The sound of the letter M has been repeated for poetic effect. The road that I will take. Alliteration. The sound of the letter T has been repeated for poetic effect. Decisions I must make. या कडव्यातील Decision I must make या ओळीमध्ये इन्व्हर्जन हा शब्दालंकार आहे. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा शब्दांचा क्रम हा अयोग्यपणे दिला जातो तेव्हा त्यामध्ये इन्व्हर्जन या शब्दालंकाराची निर्मिती होते. The order of the words has been changed for poetic. The correct order should be I must make decisions. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा वेगवेगळ्या शब्दांच्या सुरुवातीला समान ध्वनी पुन्हा पुन्हा आलेले असतील तर तेथे अलिटरेशन हा अलंकार होतो. Or travel down the darkened road. Alliteration. The sound of the letter D has been repeated for poetic effect. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा जर दोन वस्तू, व्यक्ती, प्राणी, गुणवैशिष्ट्ये, किंमत, महत्त्व इत्यादींची अप्रत्यक्षरित्या तुलना केलेली असेल आणि त्यामधील एकमेव साम्य दाखवण्यासाठी लाईक किंवा ॲज यांचा उपयोग केलेला नसतो तेव्हा तेथे मेटॅफॉर हा अलंकार होतो. आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. मेटॅफॉर. हिअर द रोड टू सक्सेस इज इनडायरेक्टली compared to the road of life. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जर एखाद्या निर्जीव वस्तूला, मृत व्यक्तीला, वनस्पतीला, मानवेतर प्राण्यांना, पक्ष्यांना, अनुपस्थित व्यक्तीला, देवाला उद्देशून विचार मांडलेले असतील तर तेथे ॲपॉस्ट्रॉफी हा अलंकार होतो. प्लीज ओपन अप माय आईज, डिअर लॉर्ड. ॲपॉस्ट्रॉफी. There is a direct address to God, who is actually not present there. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये कर्ता, क्रियापद, कर्म अशी रचना न देता ती यमक जुळवण्यासाठी किंवा अन्न कारण्यासाठी वेगळी दिलेली असते तेव्हा तेथे इन्व्हर्जन हा अलंकार होतो. That I might clearly see. Inversion. The order of the world has been changed for poetic effect. The correct order should be that I might see clearly. Bring out the best in me. Alliteration. The sound of the letter B has been repeated for poetic effect. Help, Lord, to just say no when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जर निर्जीव वस्तूंना
वनस्पतीला, मानवेतर प्राण्यांना, पक्ष्यांना, फुलांना मानवी गुण दिलेले असतात किंवा मानवासारखे वागताना दाखवलेले असते, तेव्हा पर्सनिफिकेशन हा अलंकार होतो. व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. पर्सनिफिकेशन. हिअर टेम्पटेशन हॅज बीन गिवन द ह्युमन क्वालिटी ऑफ कमिंग वन्स वे. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा वेगवेगळ्या शब्दाच्या सुरुवातीला समान ध्वनी पुन्हा पुन्हा आलेले असतील तर तेथे अलिटरेशन हा अलंकार होतो. अँड फिट फॉर लाईफ इच डे. अलिटरेशन. द साऊंड ऑफ द लेटर एफ हॅज बीन रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best, with you walking next to me. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जर एखादा शब्द पुन्हा पुन्हा आलेला असेल तर तेथे रिपिटिशन हा अलंकार होतो. आय नो दॅट आय विल सी. रिपिटिशन. द वर्ड आय हॅज बीन रिपीटेड फॉर मेंटेनिंग द रिदम ऑफ द पोएम. कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये जेव्हा वेगवेगळ्या शब्दाच्या सुरुवातीला समान ध्वनी पुन्हा पुन्हा आलेले असतील तर तेथे अलिटरेशन हा अलंकार होतो. दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट. अलिटरेशन. द साऊंड ऑफ द लेटर आय हॅज बीन रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट. विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. अलिटरेशन. द साऊंड ऑफ द लेटर डब्ल्यू हॅज बीन रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट.